कशी भक्ताला येवन घेवन कशी तांगेली इंटरॅक्शन आशिल्ले भक्ती पैशी मुक्ती पैशी वैरी कित्या म्हळ्यार श्रीधर गोलावेच्या चैतन्य महाप्रभून निमगेलेले कसं दावका तुमकां म्हणून जाल्यार तांणी एक निमगेलेले प्रति जन्म जन्म तुम्ही अवतार घेवन येता म्हाका जल्मांत हेच तुमगेलो लड्या मान घेवन वची तुम्ही कशी मुगेले फ्री जावन घेवन वचका मुगेले खेळण्या म्हणून घेवन सांगिल्लें तसलें एक उदाहरण फर्स्ट क्लासान सांगिल्लें आसता तदनंतर तेवें सांगिल्लें आसा नदनम न जनम न सुंदरीम म्हणून सांगिल्लें आसा जें नाका म्हाका हें बट तुगेलेची भक्ती तुगेले एक दास जावन गेले तसले चैतन्य आमगेले शिक्षाष्टक मानता आशिल्ले 40 श्लोक सांगिल्ले प्रभूजीन मस्त एक विवरणात्मक सांगिल्लें आसा तदनंतर फुडल्या क्लासान तूं पांडवांचे विषय सांगिल्लो आसा तांणी वनवास आणि अज्ञातवास 14 इयर्स 14 वर्ष घेतल्यारीची प्रतिपटी तांकां कितली कश्ट आयले लाक्षाग्र अशें परो आनी तांकां भीमाक मान गेल्ले अशें परो मस्त नमुने कश्ट आयले रिची तांणी कश्ट आयले तेन्ना कृष्णाले उडगास केले शिवाय मात्र तांणी त्या कश्टा दुखून भायर काणी म्हणून सांगिल्लें ना म्हणून प्रभूजीन सांगिल्लें आसा तशीची सत्यव्रत मुनीले बरें एक दामोदर अष्टकमाचे बरें एक स्टॅन्झा 4th स्टॅन्झा तांणी सांगिल्लें आसा न वरम देव न मोक्षम म्हणून सांगिल्लें आसा सत्यव्रत मुनीन तुगेले एक बाल रूप आशिल्लें केदारना आवसून धांवणून व्हरून घेवन ताका एक मातशें धांवणून व्हरचें आशिल्लें तें बांदून सोडचें यशोदा मैयेन तें रूप म्हाका पळोवप तसलें केदारनाची म्हाका दी म्हणून सांगिल्लें तसलें सत्यव्रत मुनीले दामोदर अष्टकम बरें सांगिल्लें आसा तदनंतर बली महाराजाले एक उदाहरण बरें दिलेलें आसा प्रभूजीन आमकां उडगास पुरो कशी वामन देवान येवन निमगेलें तेन्ना तांणी आत्मनिवेदन नवविध भक्तीन लास्ट टॉप मोस्ट म्हणेल तसलें आत्मनिवेदनाचे उदाहरण दिवं घेवन बली महाराजाले सांगिल्लें आसा तदनंतर अनेक सांगिल्लें आसा अंबरीश महाराजाले काणी अंबरीश महाराजा आनी दुर्वासा मुनीले दुर्वासा मुनीक धांवन ताच्यानी ते विष्णू चक्राक दुखून तपसून घेवच्याक कडेन लास्ट विष्णूला येताना विष्णू सांगता हम भक्त पराधीना हम अस्वतंत्र म्हणून सांगता आसता तेन्ना आनी पास अंबरीश महाराजाला वचून घेवन तूं क्षम घेवका म्हणून सांगता आसाची कित्याक म्हळ्यार भगवंताले केदारना भक्ताल पराधीन जावन घेवन आसता म्हणून आमकां कळटा मुक्ती पशी हें वयचें भक्ती केल्या नंतर भगवंत तागेल्याची एक सबसर्वंटशी जावन घेवन काम करता म्हणून कळलेलें आसता तशीची उदाहरण जावन घेवन चैतन्य महाप्रभू आणि हरिदास ठाकुराले एक बरें काणी सांगिल्लें आसा कशी हरिदास ठाकुरान हे लोका दुखून देह त्याग केल्या नंतर कशी चैतन्य महाप्रभून तांकां कशी नमुने विजृंभणे तांगेले देहाचे संस्कार केलेले म्हणून घेवन बरें सांगून दिलेलें आसा आजी प्रभूजीन हरिसेवा विशय जावन घेवन सांगता म्हणून सांगिल्लें आसा आमी तांगेल्या दुखून आयकुच्याक मस्त एक कातर जावन घेवन आसा इगरली वेटिंग प्रभूजी हरे कृष्णा प्रभुजी ओवर टू यू प्रभु हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे थैंक यू प्रभु ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतापदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगणा रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सवधूतं परिजनासहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादा सहगणा ललिता श्रीविशाखान्वितं च नमः ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने नमस्ते सारस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते
गोपेश गोपिका कांत श्री राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृंद। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा। सगळे भक्त दंडोत प्रणाम। आम्ही 2 सेशनच्या आम्ही चर्च करताचे की कशी भक्ती मुक्तीची श्रेष्ठ होता म्हणून, आणि आम्ही थोडे उदाहरण पळयले भक्ताल जीवनाचं की कशी ते मुक्ती बाजून जाऊन भक्तीक स्वीकार केले. सत्यर मुनीन 4थ्या श्लोकात सांगितले, वरम देव मोक्षाम न मोक्षाम वदिम वा नचन्ने विनिहम मरेशादपिया विदम ते वपुर्नाथ गोपाल बाल सदा मे मनसे अविरष्टम के मन. तशीची 7व्या श्लोकात बी ते दामोदर अष्टकमाचे परत सत्यवत मुनी हाजीवर चर्चा करताय. कुबेरात्म जाओ भक्ती बद्धो कुबेरात्म जाओ बद्ध मुक्त त्वया मोचिता भक्ति भजकृतच तथा प्रेम भक्ति काम्ये प्रयच्छ न मोक्षे ग्रहो मेस्ति दामोदरेय. सत्यव्रत मुनी त्या श्लोकात सांगतायची की माका कसल्या प्रकारचे माके मुक्ती नाका. हे दामोदरा तुम्ही ते कशी बांधून घेतले पाहिजे, तुमगे आवेगच्यानं रस्तीन बांधून घेतलेले उदाराक. तर तुम्ही त्या टायमारी कुबेर आणि कुबेराला चेडू आहात मणिग्रीव आणि नलकुबेराक तुम्ही मुक्ती तुम्ही तांक मुक्त केले. होड रुका प्रमाणे त्या रुकाचे रूप घेऊन आणि कितली वर्ष सत्ययुगांच्या द्वापर युग पर्यंत ते एक वृक्षाल रूप घेऊन असेल त्यांनी. एक वृक्षाल रूप घेऊन आशिले आणि भगवंतान कसं केले की ते उदर ते ताका पोटाक बांधील ते रस्सी आणि ते उदर असा उदर मारी ग्राइंडिंग मोटर ताका बांधून त्याची उदरानं ताणे ते 2 वृक्षाक सकल पडले आणि तांतूतल्यान ते 2 कुबेराले चेडू मणिग्रीव आणि नलकुबेर ह्या दोघी लोकांक त्यांनी मुक्ती दिली. आणि मुक्ती देताना सांगले तुम्ही आता तुमगेल धामात परत वचा. तर सतत म्हणता की माक ते प्रेम भक्ती दी, माका तुमगेल प्रति आकर्षण हृदयात जागृत करा. मग तुमगेल प्रति फक्त मग प्रेमय सेवा करची इच्छा का, माका मुक्ती नाका, अजिबात मग मुक्ती नाका अशी सत्यव्रत मुनी म्हणताची. आय डू नॉट वॉन्ट लिबरेशन, आय वॉन्ट ओनली डिवोशन. तर त्यांनी पळतात की हांक मुक्ती दिली आपण सत्यव्रत मुनी म्हणताची माक मुक्ती नाका, माका भक्ती दी, माक प्रेममय भक्ती दी. तशीची एक भक्त
प्रार्थना करता की हे भगवंता म्हाका धर्म अर्थ काम मोक्षाची म्हाका अभिलाषा ना, म्हाका फक्त तुमगेले चरणी सकल म्हाका एक सेवा करची म्हाका संधी द्या. आणि हांव प्रल्हाद महाराजा प्रती खूप खूप आकर्षित झाला हांव. आणि प्रल्हादाले पाया सकल हांव दंडवत प्रणाम करता. कशा लागत ताणे फक्त तुगेल भक्ती मागल्या, ताणे मुक्ती मागील ना. हे हयशीर्ष पंचरात्र तांतूं ताजी वर्णन आसा की भक्त म्हणटा की पळय भगवंत समोर आयल्या तांगेले, पण तांणी फक्त एक कसं मागले, एक सेवा, प्रेममय सेवा, मुक्ती मागील ना. न धर्माम कामाम अर्थम वा मोक्षम वा वरदेश्वर प्रार्थये तव पादाब्ज दास्यम एभावी कामये. हनुमान जी पण त्याची प्रार्थना करतात. हनुमानजी कसं म्हणतात गो तसा की मागच्या मुक्ती नाका, कसं मुक्ती मेळली की ताच्यान आमगेले ते आसक्ती असतो ह्या भौतिकाच्या आसक्ती, त्या आसक्ती पुढे तुमकून राहा. आसक्तीच्यान आम्ही एकदम मुक्त जावन वताची. पण म्हाका ते मुक्ती नाका. कसं लाग ते मुक्तीचे ते स्तरार कळ जाता की हांव सेवक आणि मेगेल प्रभू हे आमगेल जे संबंध असतात ते पुरा नष्ट जावन वता. नाल्यार कोणी विसरवी वताची की भगवंत मेगेल स्वामी आणि हांव तांगेल सेवक. ते भावना असतात ते भावना पुरा नष्ट जावन वता आमची. केन्ना मुक्ती प्राप्त जाता तेन्ना कसं लाग मुक्ती प्राप्त जाली की काही संबंध ना, भगवंता बरोबर संबंध काही अजिबात ना आमगेले. तर भगवान संबंधाला कसं करचे कळलं काही ना, काय करचे आहे ना. तर हनुमान ताजे कितें म्हणटाची म्हाका फक्त सेवा ते मेगेल स्थिती आसा म्हण ते उडगा करून दिवप मेगेले. आणि हनुमान अशें आसा न्ही भक्त तांकां गोलोकात माधुर्य जे रस असतात तांतूय बी तांकां वची इच्छा ना. शांत दास्य साक्य वात्सल्य आणि माधुर्य असे 5 प्रकारचे प्रमुख रस असतात. तातूंत साख्य अंतूत हनुमान जे आसा हनुमानाले अस्तित्व म्हळ्यार म्हाका ते सेवा म्हाका साख्य रुपातच उरून दिया. म्हाका माधुर्य रस बी नाका, म्हाका वात्सल्य रस बी नाका. हे हनुमानाले वैशिष्ट्य त्याची सेवा करत असतो. सेवा भाव आय वॉन्ट टू बी सर्वंट ऑफ लॉर्ड राम अशी. परीक्षित महाराज हे सुखदेव गोस्वामी सांगतात मुक्तानाम अपि सिद्धानाम नारायण परायण सुदुर्लभ प्रसन्नात्मा कोटिश्वशी अपि महामुनी. परीक्षित महाराज सुखदेव गोस्वामी सांगतात मुक्तानाम अपि सिद्धानाम म्हणजे अशी हजारो लाखो मुक्ता भितर एक कोणतरी सिद्धी प्राप्त करतात मनुष्य होतात. मुक्तानाम अपि सिद्धानाम आणि तांतूतले एक व्यक्ती जो भक्त असा तो खूप सुदुर्लभ असा. मुक्ती प्राप्त करतल मनशा भितर सिद्धी प्राप्त करतल तांतूत खूप क्वचित. आणि तांतूत बी सिद्धी प्राप्त केला तर कोण एक भक्त असते भक्ताले बी हे बी असतात भक्ताक भक्त बी असा भक्ताले संख्या इतली कमी असतात सुदुर्लभ. सुदुर्लभ प्रशंसात्मक कोटिश्वशी महामुनी खूप कमी असे लोक असतात. मी विचार करता शकता की किती दुर्लभ असा एक कोणाक एक सेवा प्राप्त करता मेळटा. भगवंताला सेवा प्राप्त करचे खूप दुर्लभ. पण ते भक्त तांचे सेवा संधी प्राप्त केला पळय जसे मी बागशी वेळा म्हणले की तांतूत मुक्ती बी आयले. मुक्ती स्वतः स्वयं भक्तां मुखार येऊन राबताना सांगता की म्हाका तुवें कसल सेवा करची, म्हाका कृपा कर, म्हाका सेवा संधी दी म्हाका. मुक्ती स्वतः सांगता अशी मुक्ती तशी तर आम्ही पळयल्या रे कशी भक्ती श्रेष्ठ मुक्ती.
अनेक अनेक भक्त अनेक अनेक कणी अशी सांगते रसाची. कुंती महाराणांची प्रार्थना करता की हे तुमचे समजचे कोटी लोक, हा कोटी कोटी लोक मुक्ती प्राप्त चांगली तुम समजच्या जाणार. तुम्ही कोण असं पण ते समजू जाणार त्यांचा. पण एक भक्त असतात त्यांचा स्वाभाविक रूपाने त्याचा कळता कोण असतो. तर हे श्रेय वैशिष्ट्य भक्तीचे. हा सार्वभौम भट्टाचार्याले एक उदाहरण असं चैतन्य चरितामृतात. सार्वभौम भट्टाचार्य तो प्रतापरुद्र महाराजाला गुरु जगन्नाथपुरीचा. आणि पहिली वेळ चैतन्य महाप्रभू जगन्नाथपुरीत प्रवेश केले ते पूर्ण भावविवल जाऊन ते मूर्छेत जाऊन पडले. त्या सर्व भट्टाचार्याने ताक घेऊन तागेले घरात तागेले काळजी घेतली. आणि त्याच्यानंतर त्याचे धाकटे संन्यासी म्हणतात. संन्यासी त्याला वय किती असले 24 वर्षाचा चैतन्य महाप्रभू संन्यास घेतले. तर संन्यास घेतले म्हणजे किती धाकलो तो वयानं. तुका हाव कसं शिक्षिता तुका हाव हे पूर्ण मायावादीचे पुरा तुका बरेच शिक्षिता मायावादी चशिक सर्व भट्टाचार्य. आणि त्याच्यामुळे एकदम शांतप्रमाणे त्याच्याला पुरा ऐकले. आणि नंतर 7 दिवस ऐकल्यानंतर सर्व भट्टाचार्यांनी विचारले, अरे हा तू किती दिवस पुरा वर्णन करतील असा. पण तो कशाला प्रश्न विचारला ना, तू कळली की ना म्हणून मजबूत ना सांग मग कशी तुका लागले कशी दिसले. तर त्या टायमारी त्यातून म्हणतात की हे जे वेदाचे पुरा अर्थ एक सूर्याच्या किरणाप्रमाणे एकदम स्पष्ट असतात. पण तुझ्या ते तात्पर्य असतंय त्या तात्पर्याने कसं केलं ते सूर्याचं झांपून घेतलं कव्हर केल्या. आणि त्याच्यानं ते सूर्य किरणाप्रमाणे ते शास्त्रातून जे दृश्य असतं ते पूर्ण दृश्य झापून गेले. आणि मग त्याच्या मग काही कळले ना. ते सर्व भट्टाचार्य अरे अद्भुत झाले. फर्स्ट टाइम कोणाशी सांगतो तर कशी तिला कळणार म्हणून. तर तू मग सांग. इज इट डिफिकल्ट असते ऐकू शकता. एंड जातन प्रभुजी अदे एक क्वेश्चन येता सर मक मात्र की म्हणून गोत ना चले एंड करताना. आर यू नाउ एबल टू हियर? आज ऐकू शकतो म्हणता? No. ना प्रभुजी सेम प्रॉब्लेम है सर. Okay, I'll just shift over to my mobile. Can you hear me now? Yes प्रभुजी क्लियर है सर. Oh, you can hear? Okay, wonderful. Okay, thank you. तर सर्व भट्टाचार्य विचारले की तू मग सांग. तर आत्मारामस्य मुनयो दीर्घंत उदकबाई त्याच्यावर त्याच्यावर चर्चा लागली. त्याचे तात्पर्य सांग म्हण त्याचे अर्थ सांग म्हण. तर सर्व भट्टाचार्यानं एक अट सांगतोत आणि त्याचे अर्थ सांगले. पण चैतन्य बाबू तांगेल अर्थाचे घ्या न करताना ताका सर्व भट्टाचार्यानं चैतन्य महाप्रभू अनेक एक 20 की कितली अर्थताने त्याचे अर्थ काढ दिले. त्यांना सर्व भट्टाचार्य चकित झालो आणि त्यांना कळले की कोणावर तो चर्च करत पडे साधारण माणूस नाही तो. त्यांना प्रति पूर्ण दंडवत साक्षात दंडवत प्रणाम त्यांनी केले. आणि त्यांना नम्रतेनं चैतन्य महाप्रभूच्या
भक्तीचे पूर्ण जे सिद्धांत असा ते स्वीकार करच्याक तयार जाले आणि अशी तयार झाली की नंतर त्यांना भागवतमाचे एक श्लोक असा ततेनुकंपम सुषमीक्षमानो भुंजान एवात्म कृतम विभागम विद्वाग वपुर्भिर विदधा नमस्ते जीवे तेरी मुक्ती पदे सधायप असे एक श्लोक असा चैतन्य ब्रह्माजी ते हे श्लोकाचे उच्चारण केले तर ब्रह्माजीन ते ततेनुकंपम सुषमीक्षमानं भुंजान एवात्म कृतम विभागम विद्वाग वपुर्भिर विदधा नमस्ते जीवे तेरी मुक्ती पदे सधायप सुंदर सुंदर प्रार्थना भगवंता करत असताना हे एक प्रार्थना तते अनुकंप तुगेले त्याचे अर्थ असा की तुगेला अशी अनुकंपा अशाच की एक प्रकारचे म्हाका कसले त्रास जावचे असले तुका अनुकंपाचे त्रास असणे एकदम कमी करून मेळटा म्हाका नाल्यार म्हागे जीवनात ते त्रास एकदम तुच्छ दिसता भुंजान विद्वार वपुर्भिर विदधा नमस्ते आणि तसं व्यक्ती असं पळय पूर्णप्रमाणे भगवंताला शरण गेला तो मनापासून विद वाक बपू बपू म्हळ्यार तोंडान हृदयात आणि हे वाघ बपू शरीरात शारीरिक दृष्टिकोनातून ते पूर्णप्रमाणे तो शरण वता आणि ही इज ओनली पर्सन एंटायर्ड फॉर लिबरेशन म्हळ्यार हो एकच व्यक्ती असल व्यक्ती की तो भगवत धामात वच्चाक लायक जाता ताका अधिकार जाता भगवत धाम वच्चे आणि मुक्ती प्राप्त जाता जीवे तेर मुक्ती पदे सधायप मुक्ती प्राप्त करणं सरळ भगवंताला शरण प्राप्त करतो अशी त्या श्लोकाचे अर्थ पण ते केन सरम भट्टाच्यान ऐकले तो म्हणचलो चैतन्य म्हाक हे मुक्तीचे शब्द म्हाक आवड नाही म्हाक ते बदलचे आसा म्हाक भक्ती म्हण ते शब्द बदलचे आसा भक्ती मुक्ती पदेस धायभक च्या ऐवजी भक्ती पदेस धायभक म्हाक करचे आसा तर चैतन्य त्या भाषा लागली मनात की वो असल व्यक्ती आशिल्लो मायावादी आशिल्लो आता पळय भक्तीचे प्रभाव अशी झाले की ताका ते मुक्तीचे शब्द बी ऐकले बी ताका त्रास जाता तर चैतन्य महाप्रभू हसले बी पण सर्व भट्टाचार्य सांगले की हे शास्त्राल वाक्य हे शब्द असते हे तुमक बदलच्या चायना आणि करच्या बिना आमगेला अधिकार ना ते शब्द बदलच्या पण या श्लोकात जे मुक्ती असते मुक्तीचे अर्थ काही नाही मुक्तीचे अर्थ हे भक्ती आहे कसं लायक केन्ना भक्त भगवंताला सेवेत लागताच पळय त्या टायमार तो पूर्णप्रमाणे हे जे मुक्तीचे वेगवेगळे स्वरूप असतात वेगवेगळे रूप असतात पळय ते वेगवेगळे रूपाचे स्वरूप मुक्ती तातून तो पूर्णप्रमाणे मुक्त जातो आणि मुक्त जाऊन कसं करता तो भक्तीत पूर्णप्रमाणे शरण येता आणि तल्लीन जाऊन होता भक्तीत ताजी तरीक हे मुक्तीचे अर्थ म्हळ्यार भक्तीचे तर शिकन चैतन्य महाप्रभून ताका सांगले की तू बदल नाका पण तू हे समज की हे मुक्तीचे अर्थ कसं रे हे मुक्तीचे अर्थ भक्तीचीच तर चैतन्य महाप्रभून दाखवले की कशी असल कठोर मायावादी असूनही तो केन भक्ताल संगात येत पळय तेन स्वाभाविक रूपेन तो भक्तीत लागता कसं लायक एक भक्त असा
तो कृष्णाक आपल्या हृदयात घेऊन फिरता. खंय बी होता तर कृष्णाक घेऊन फिरता. भक्तिनाथ ठाकूर म्हणता नाही, कृष्णा से तुम्हारा कृष्णा दिते पारो, तुम्हारा शक्ति आचे. आम्ही तो कंगाल कृष्णा कृष्णा बोले, धाय तव पाचे पाचे. कृष्णा से तुम्हारा कृष्णा दिते पारो, तुम्हारा शक्ति आचे. आम्ही तो कंगाल कृष्णा कृष्णा बोले, धाय तव पाचे पाचे. कृष्णा से तुम्हारा कृष्णा दिते पारो. कृष्ण तू गेलं. एक वैष्णव सांगतात, कृष्णा दिते पारो, फक्त तोच मात्र कृष्ण दिवू शकता. तुम्हारा शक्ती याचे, ह्या तुगेल शक्ती, ह्या तुगेल प्रभाव, एक वैष्णवाल एक वैशिष्ट्य बघायला तो कृष्णा घेऊन फिरता. कृष्णा हृदयात घेऊन फिरतो तो. मग कृष्णाल सेवमय, कृष्णाल स्मरण, कृष्णाल कीर्तन, हे पुरा तो हृदयात कृष्णाले हे नविदा भक्ती त्या तागेल हृदयात होता. ताजी के तरी का फक्त तागेल अधिकार जाता दुसऱ्या कृष्ण दिवचे, दुसऱ्या कृष्ण सेवा दिवचे. कृष्णा दिते पार, तुम्हारा शक्ती आचे, हे तागेल तांगेल शक्ती, तागेल शक्ती. त्यांनी श्रील प्रभुपाद पाश्चात्य देशात गेले, इस्कॉन संस्थापक आचार्य. वृंदावन सोडणं, कोण 70 वर्ष वयात वृंदावनात उठताचे किंवा काही बच्ची मन करणार तांका सांगतेस की एकणी राबून थोडी सेवा करचे, नाले स्थित करचे. कोण आता आताचे लोक, आताच कोणी असं बघतं. सत्तर वर्ष झालं की वृंदावन बताचे वानप्रस्थ ते जप करचे मनाशी. तर शिल प्रभुपाद 70 वर्षाची वयात वृंदावन धाम सोडून गेले. खय गेले? वेस्ट पाश्चात्य देशात. कसं लाग तांगेल गुरून तांक सांगले की तू पाश्चात्य देशा वच आणि थंय कृष्ण प्रचार कर. पाश्चात्य देशात वचून अमेरिकेत असल जाग्यार वचून त्या जाग्यात कोणाकची भक्तीची इच्छा नाशिले, कोणाक कोण कृष्ण म्हणून काही गुत नाशिले. निर्विशेषवाद आणि शून्यवादी असे लोक असतात. असल लोकांबरोबर उरण त्यांनी तांगेल ते भक्तीचे शक्तीनं, हरिनामाल शक्तीनं ते त्यांनी असल चल्या चढू म्हणजे 20-22 वर्षाचे चली चलले असं लोकांक त्यांनी भक्तीत आणले. आणि कितली क्षणिक 2-3 वर्षा भितर असे लोक तयार झाले की पूर्णप्रमाणे समर्पण जावचक तयार झाले त्यांच्याकडे. एक अद्भुत चमत्कार झाले पाश्चात्य देशात. आणि 10 वर्षा भितर 1966 to 1977 10-11 वर्षा भितर त्यांनी 108 मंदिर स्थापन केले. 100 आणि त्यांनी फार्म कम्युनिटीज तयार केले. सिंपल लिव्हिंग, हाय थिंकिंग, सरळ जीवन आणि उच्च विचार. आणि 4000 शिष्य त्यांनी स्वीकार केले. आणि त्यांनी कसं केले, ह्या लोकांना जे शून्यवादी आणि निर्विशेषवादीचे मनोवृत्ती असते ते पुरा बदलून त्यांना भक्तीत आणले. फक्त तांगेले विश्वासावयर, हरिनामाल विश्वासावयर, कृष्णाले वैयक्तिक रूपाचे ताजी विश्वास वयर त्यांनी
पूर्ण विश्वभर आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना संघाचे स्थापन केले आणि पुरा जगात प्रसिद्ध झाले. हरे कृष्णा मुवमेंट म्हणून, हरे कृष्णा आंदोलन म्हणून हे प्रसिद्ध झाले. त्याचे शिल प्रभुपाद आले प्रणती मंत्र कसले, नम ओम विष्णुपदाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले. अरे हावन प्रणाम कर, नम ओम विष्णुपदाय, पण विष्णूले आश्रय घेतले. कृष्ण प्रेष्ठाय, कृष्णाला प्रिय, भूतले या जगात निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारी. त्यांगल प्रणित मंत्र असा, निर्विशेष शून्यवाद पाश्चात्य देशतारी. निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशात तारून गेलते त्यांनी. हे कशी शक्य असा, कसं आहे का, पूर्णप्रमाण श्रद्धा कृष्णावर, की कृष्ण एक व्यक्ती असा, कृष्णाला एक रूप असा, निर्विशेषवादी नाही तो, शून्यवादी नाही तो, त्याला एक रूप असा, तो बी आमदेल म्हण की एक व्यक्ती असा. आणि हे त्याने स्थापन केले, त्या मंदिर स्थापन केले, हरिनामा शक्ती त्याने पूर्ण हे केले. तर लोक मुक्ती प्राप्त करण्याची कशी त्यांनी हे स्वीकार करतात की भगवंताला काही ह्याची ना रूप ना, निर्विशेष हे पूर्ण जग असतात. पण एक व्यक्ती कृष्ण भक्तां संग जाता, एक व्यक्ती त्यांना तो कृष्ण स्वीकार करची अधिकार लायकी जाता, एलिजिबल. कृष्णा से तुम्हारा कृष्ण दिते पारो तुम्हारा सकती आज. आम्ही तो कंगाला कृष्णा कृष्णा बोले धाय तव पाचे पाचे, की हाव तर कंगाल असा, काही ना मेघाला मेघन कृष्ण बी ना, त्यात हाव ते वैष्णव मागशी पडला, धाय तव पाचे पाचे, कृष्णा कृष्णा बोले मग कृष्ण दे, मग कृष्ण दे. तर प्रभुपादानं पूर्ण विश्वभर लोकांक भक्ती धाडली, हजारो हजारो लोकांक भक्ती धाडली. कशी, फक्त एक अटूट कृष्ण विश्वास, कृष्ण नामावर विश्वास, कृष्ण रूप गुण लीलावर विश्वास असल व्यक्ती मुक्तीची मागशी कोण पडल्या पड्या तांग बी तो आकर्षित करतात. सुखदेव गोस्वामी भागवतमात, सुखदेव गोस्वामी काही विचार नाशिले की भगवंताला एक रूप असा हे असा, काही ना, पण ताण ऐकले पोटातून ईश्वराकडून, पण बाहेर येईल की केंतन ऐकल पळे त्या टायमारी एक प्रकारचे आकर्षण झाले, एक प्रकारचे आकर्षण झाले कृष्णावर. आणि बाहेर पूर्ण एकदम भयानक वातावरण असल्यामुळे की तो पोटातून बाहेर तयार नसेल, पण काही कृष्णाने तक आश्वासन दिलं की नाही तू बाहेर हा तुझं रक्षण करता, म्हणून की तो बाहेर आला. ताका कृष्णाला अस्तित्व काही ज्ञान नसेल, पण त्यांना ऐकल त्याने, त्यांनी हर्ड फ्रॉम शिवा द सुप्रीम वैष्णवा, पोटात ऐकले, देन ही चेंज ट्रान्सफॉर्म झाले, त्याला हृदय परिवर्तन झाले. आणि पोटातून बाहेर आले की चमकूच लागला नागडोच, आणि व्याज मागशी मागशी गेले, रापच्या तयार ना कडेला व्यास एक श्लोक, अहो बकियम स्तनकाल कूटम, ते लिहिला की खई बकियम स्तनकाल कूटम, की कोणाक पुतना
जो बकाल भयण ती कृष्णाक दूध पिवच्या काय दूध पिवच्या धाकलं 2-3 महिन्याचे कृष्ण पण ते लिची कसं आशिल्लें कृष्णाक मान उडोवचें पण त्या कृष्णान कसं केलें तेगेल आंगातलं दूध बी पिले कृष्णा आणि तिगेल जीव बी काण घेतलो पण ते खंयची स्थिती दिली स्थान दिले पुतनाक कृष्णान स्वतः गोलोकात तिगेले आईल एक स्थान दिले आवयल अम्माल स्थान तर ह्या श्लोकेन हाणे आयकल पळय शुकदेव गोस्वामी दुसरे श्लोक बरहा पीडम नटबपू कशी कृष्ण आमगेल तेगेल मित्रा बरोबर घरच्यान भायर पडतात पळय सकाळी गोचर करच्याक गायकन घेवन खेती करच्याक मस्ती करच्याक तेकन आयकले सुखदेव गोस्वामीन हे 2 श्लोक आयकल की पूर्ण प्रमाणे सुखदेव गोस्वामी भाव विभोर झाले आणि थंय एकदम स्तब्ध झाले सुखदेव गोस्वामी आणि त्याच सुखदेव गोस्वामी नंतर परीक्षित महाराजाक श्रीमद भागवतम वर्णन केले परीक्षित महाराज श्राप मिळलं की 7 दिवसा भितर ताका मृत्यू जातले गंगा तटार आशिल्ले ताणे आणि विचार चर्च करतात कोण भगवंता बद्दल वर्णन करतात त्या शुद्ध गोस्वामी ते प्रकट नागडे ड्रेस ना काही ना आणि 16 वर्षाच मात त्यांना ते गंगा तटात बसून परीक्षित महाराजांनी प्रश्न विचारले त्या शुद्ध गोस्वामी ते पूर्ण भागवतमाचे वर्णन हे असली एक व्यक्ती की ताक हे जगात काही घेवची देवची काहीच नाशिल्ली इच्छा नाशिल्ली आणि पूर्णप्रमाणे निर्विशेषवादी आशिल्ले पण केन्ना तांणी आयकल पळय भगवंताले त्या टायमार तांगेली इच्छा झाली की म्हाका भगवंताची सेवा करची he became the greatest reciter of Bhagavad कीर्तनाचे प्रतिनिधित्व म्हणजे सुखदेव गोस्वामी शिष्य चतुष्कुमार भागवत माते सुखदेव गोस्वामी वर्णन करतात तेलुगू यशस्वी मुक्ती प्राप्त केले पण केंते वैकुंठ द्वाराकणी गेले विष्णू भेटच्याक थोडे प्रसंग लांब असा पण तांका द्वारपालान राबयले जैन विजयान तांका श्राप दिले तुम्ही सकल वचा म्हणून राक्षस रूपी त्यांनी हिरण्यकशिपू हिरण्याक्ष शिशुपाल दंतवक्र रावण आणि कुंभकर्ण या 3 रूपात त्यांनी जगात आले पण केन्ना विष्णू मुखार येयले विष्णू पायाक आशिल्ले तर तुलसी मंजरीले वास घेतलो तांणी पूर्णपणे तांका हृदय बदल झाले आणि भक्ती जाता मारी हे वर्णन करचे अर्थ अजिकत की केन्ना एक प्रामाणिक भक्ताले केन संग जाता पळय एक व्यक्ती त्या टायमारी भक्ती स्वाभाविक रूपे सहज प्राप्त जाता कसं लाग भक्ती ते भगवंताक तांच्या हृदयात घेऊन फिरतात आणि त्यांनी ते आमक दितात पळय तेन्ना आमकां ते भक्ती प्राप्त जाता प्रेममय सेवा ताजी संधी मेळटा हे एक भक्ता लक्षण की दुसऱ्याक कशी
भक्तीत हाडचे आणि तांकां कशी सेवा दिवची हे एक भक्ता लक्षण आणि केन एक व्यक्तीक असल एक भक्ता संग प्राप्त जात पळय ते तांगेल पूर्ण जे पूर्व कसले निर्विशेषवादीचे प्रवृत्ती शून्यवादी प्रवृत्ती ते पुरा जे आसा ते पुरा नष्ट जाता पुरा नष्ट अशी कितली उदाहरण आसाची की कोण थंय निर्विशेष तांकां घेवची तीच काही ना हे जगाचेर असल लोक हे एक पटी भक्ताल संगा जाल की तांणी पूर्ण प्रमाणे भक्ती सेवेत लागल्या तर अशें म्हणल्यार की जे कोणी आसाची म्हळ्यार हे हातूंत भक्त सगळे भक्त बरे आसाचे पण एक वैशिष्ट्य म्हळ्यार की जे लोकांना कृष्णाल भक्ती स्वीकारला केल्या पळय अशें म्हणल्यार की ते आर द बेस्ट प्रेम भक्ती कसल्याक एक पटी कृष्णाल कोणे भक्ती केले की ताक कसं मेळटा प्रेम भक्ती मेळटा प्रेम भक्ती म्हळ्यार लव फॉर कृष्ण प्युअर लव फॉर कृष्ण हे फक्त ह्या कलियुगात आत्ताच्या कलियुगात मात्र प्राप्त असत कसल्याक कृष्ण स्वतः 500 वर्षां पहिला स्वतः गोलोकच्या हांगा अवतरीत जाल्या आणि त्याची 5000 वर्ष पहिला आणि 500 वर्ष पहिला चैतन्य महाप्रभू स्वतः अवतरीत जाल्या नाजाल्यार बाकीचे युगात कृष्णाल अंश येताचे कृष्णाल कला कृष्ण अंशाचे अंश ते अवतरीत जाताचे पण ह्या कलियुगावर ह्या कलियुगात आणि ह्या द्वापर युगात कृष्ण आणि चैतन्य महाप्रभू स्वतः ओरिजिनल त्यांनी अवतरीत झाल्या आणि केन्ना आम्ही तांगेल भक्तीत लागली की आमकां भक्ती प्रेम प्राप्त जाता कृष्ण प्रेम प्राप्त जाता माधुर्य प्रेम प्राप्त जाता ताची खातीर ते सर्वश्रेष्ठ मानतात कसं लाग तांगेल ते हृदय आस पळय ते गोविंदान हरून घेतल्या गोविंदान हरून घेतल्या तर अशें म्हणल्यार की असं लोक गोविंदाला आकर्षण जात पळय ते लोक नारायण वैकुंठात नारायण प्रतिभा आकर्षण जाण्याची आणि दुसरे कसले प्रकारचे रूपात बी त्यांनी आकर्षण जायनाचे अशें आणि कृष्णाल रूप कसले श्रेष्ठ कसं तेगेल रस असतो कृष्णाल रास प्रेममय रास तातूंत प्रेम सर्वश्रेष्ठ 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 तर आमगेल सौभाग्य रूप गोस्वामीने उपदेशामृत भक्ती रसामृत सिंधू हे बरयल्या आमकां फक्त एक प्रकारचे आश्वासन दिवच्याक हळूहळू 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 हांगच्यान मुखार मुखार घेवन कृष्ण कशे आकर्षित आसाचे आणि कशी लोक कृष्णा प्रती आकर्षित जाताचे ताचे वर्णन करताचे आणि ताची निष्कर्ष ते दिताचे तर मुक्ती सर्वश्रेष्ठ मुक्तीवर श्रेष्ठ भक्ती भक्ती म्हणजे असलं आणि कसले ना या जगात कारण कोणाक प्रेममय सेवा करचे प्राप्त जात पळय तो ह्या जगात सर्वश्रेष्ठ भाग्यवान
गुरु कृष्ण प्रसादिपाई भक्तिलता बीज ब्रह्मांडे भ्रमित कोण भाग्यवानची. भ्रमित करतो असं आम्ही हांगा थंय बच्चे हांग गेलो थंय गेलो आमच्यान ह्या युनिट त्या युनिट ही मुक्ती प्राप्त झाली परत आले परत आणि परत अशी करतील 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 एक भाग्यवान जीवाचो असणे ताका गुरु आणि कृष्ण मेळटाचे आणि भक्तिलता बीज तांच्या हृदयात प्राप्त जाता. एक पटी भक्ती तांच्या हृदयात भक्तीचे बीज तांच्या हृदयात शिरले की ते स्वाभाविक प्रमाण हळूहळू असल भक्ताला संग केलं की त्याचीच भक्ती एक प्रमाणे गोड विशाल भक्तीचे एक वृक्ष तयार जाता आणि त्या वृक्षानं आणि किती लोकांक ताचे फळ मिळून त्याचे परिवर्तन हे भक्तीचे प्रभाव भक्तीन भक्ती उत्पन्न जातात. एक भक्तान 10 भक्ती जातात 10 भक्तान 100 जातात 100च्या 1000 जातात. असं लागतं कृष्णाक हृदयात घेऊन जातात घेऊन फिरतात. तर हे टायमारी विश्राम घेतात आणि हांव मेगल तर्फे हे कोण ऑर्गनायज केले ह्या ऑर्गनायझर सगळ्यांक मेगल कोटी कोटी प्रणाम आणि साक्षात दंडवत प्रणाम. हे असं प्रोग्राम अरेंज केल्यानंतर किती लोकांना त्याचे फायदे हांव तुमच्या प्रती कृतज्ञ आसा हे कार्यक्रम दवरले आणि खास करून म्हाका संधी दिले 3 सेशन्स ह्या अध्यायावर चर्चा करची. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. बहुत बहुत धन्यवाद प्रभुजी तुमका अनंत धन्यवाद. आता कोणाक क्वेश्चन दवा समोर जाल्यार तांणी अनम्यूट करून घेवन निमगू येता प्रभुजाले डायरेक्ट आता चॅट बॉक्सांत वरे घालयत तांगेले कमेंट्स और क्वेश्चन्स जाल्यार घालयत. कोणाले क्वेश्चन असल्यार रेज करत तांणी. हरे कृष्ण प्रभुजी मस्त धन्यवाद तुमचा इतली लायक जेवण इतली बिझी शेड्यूल आणि तुम्ही 3 सेशन्स काडून आयकला लेका प्रभुजी हांव एक प्रश्न निमगोच तुमगेलागी आयच्या सेशना बगेंतो सार्वभौम भट्टाचार्य टॉपिक सांगितले की मायावादी तन्नी म्हणून चैतन्य महाप्रभून तंगेल मुखांतर दाखवून दिले आणि 10 अपराधांतू एक अपराध सांगतास डू नॉट प्रॉपगेट कृष्णा कॉन्शियसनेस टू फेथलेस पर्सन्स म्हणून जलेरी कृष्ण भावनामृतांतू मस्त जन प्रचार करची कतेरी कसले कोण रिसिपियंट म्हणून पळयनाची जलेरी तांकां जल तितले अट्रॅक्ट करू पळयता आसाची ते कशी रिकन्साइल करची प्रभुजी. एक बिझनेसमॅन ने रिस्क घेता आहे की नाही बिझनेसात जितली रिस्क येता तितली त्याचे फायदे बी येता नुकसान जावपाक तयार आसा पण ही टेक्स अ कॅल्क्युलेटेड रिस्क आहे की नाही बिझनेसमॅन. तशीच एक प्रचारक असणे तरी बोल एक प्रचारक असल्यार प्रचारक एक रिस्क घेता प्रचार करचे ताका लागून तो इच्छा की लोकांक भक्तीत येवका म्हण ताजी खातीर तो हे रिस्क घेवच्याक तयार जाता. टेक्स दॅट रिस्क कोणाक कसला खातीर भगवंताल सेवक म्हण गुरुल एक आदेश म्हण तर केन्ना अशी रिस्क घेताच पळय आणि केन्ना तुम्ही प्रचार करताचे
त्या टायमात तुम्ही बी तितले स्ट्रॉंग उरका. पण आम्ही म्हणतात एक भक्तान अरे आमगेल विश्वास भगवंताला इतली उरका की कोण मुखार आयले रे तांगेल मुखार वाद विवाद करून तांगेल चर्च करून पराभव म्हणू शकना पण ऍटलीस्ट कन्व्हिन्स करच्या आमगेल आता क्षमता उरका अशी ताजी तरी एक प्रचार जो असो प्रचारक असतो तो तागेल पोझिशन स्ट्रॉंग करतो पहिला. He is at least convinced first that Krishna is there, Bhakti supreme. आणि केन कोण अशी मायावादी असा मुखार तर तो तागेल ते फिलॉसॉफी तागेल ते शुद्धता वैर तागेल ते नॉलेज त्याच वेळ त्या तो तागेलो वाद विवाद करणं तक भक्तीचे प्रति आकर्षण करचे तो प्रयत्न करतो. आम्ही हे पडण्यात की आम्ही कोणाकोणाक हरयले किंवा कोणाकोणाक आम्ही कसं दाखल की आम्ही कोण श्रेष्ठ असा मातशें न्ही. आमगेल ती पोझिशन ना आमगेल पोझिशन कसं की भगवंताल सेवे खातीर कित लोकांक आम्ही भक्तीत घेऊन येऊया ते आमगेल प्रयत्न होता. आणि त्या प्रयत्न असल्यार आमगेल ते विचार असल्यार मुखारची व्यक्ती बी तो जो आसा ताका हृदय बी परिवर्तन जाता. तर चेतना सांगलो उरताले मायावादी शुनिले भाष्य सर्व होय सर्वनाश. आम्ही वचनाची मायावादी खंयच्यान आयकुच्याक आम्ही वचनाची मायावादी सांगच्याक कोणाक निर्विशेषवादी उलो कोण शून्यवादी उलो तांक फक्त शेअर करताचे आमगेल नॉलेज किंवा भक्तीचे श्रेष्ठता बद्दल सांगच्याक आणि स्वीकार केल्यार बरे स्वीकार केल्यार अडना दुसरी कोणी आयकतले अशें आसा. तर वी ट्राय टू preach to give that message to them, to try to make them take to the process, and if they take it fine, if they don't take it as such दुसरे कोणी घेतलेले असं. I don't know whether I answered your question. Yes, Prabhuji, thank you very much for the answer, Prabhuji. बहुत खूप. आणि एक प्रश्न निघूया प्रभूजी. ब्रह्मांड भ्रमिते कोणे भाग्यवान जीव म्हणायला मी सांगितलं असता आणि आमका या सांगून दिलेलंच की साक्षात कृष्ण परमात्मा आणि चैतन्य महाप्रभू आमगेल या मनवंतरांतू जन्म घेतील असं ताजे मितीनं असले भितर श्रेष्ठ मनवंतरांतू कलियुगांत आमका जन्म मिळाला असं म्हणून या सगळं आम्ही ऐकताची आणि त्या ऐकताना आमका मस्त उत्साह असता. ते ऐकून जाऊन आम्ही घुवून मागशी वचून नॉर्मल पोझिशनान भौतिकांत वतना अपास ते विसरताची आमकां गोत्तस की असल एक चान्स आणि अपास जन्म घेतल्यार आमकां मेळना म्हणाल गोत्तस इतली लागगी. आता 500 इयर्सा भितर आमी आसाची 4500 5000 इयर्सा भितर आमगेल जन्म मेळलेलो आसा जाल्यारी तितली जावनूय माया शक्ती इतली स्ट्रॉंग आस की आमकां भायर चमकलेले कुडले त्या विसरता म्हणाला ताजी बघेन कसले ताजी तरी प्रभूजी वी नीड स्ट्रॉंग एसोसिएशन आणि नित्य श्रवण करचे आमगेल इच्छुर का नित्य आमगेल कार्य आम्ही करतुरुचे या जगात आयल मळकी पण आमगेल प्रत्येक वेळा ते स्मरण उरका की हांव ह्या जगात उरून आता हे चान्स घेतला जाल्यार म्हाका परत चान्स मेळटलो तो म्हाका गुट ना. केन्ना आमी केन्ना तेशी विचार करता पळय त्या टायमार एक प्रकारचे आमगेल हृदयात कृतज्ञ भावना बी जागृत जाता. एक प्रकारचे सिरियसनेस आमगेल हृदयात स्वीकार करता पण ते बी आमगेल अभाव म्हळ्यार ज्ञान जाता आणि उत्सुकता इगरनेस आतुरता श्रवण करच्या आमगेल साधना करच्या तातूंत बी आमकां प्रेरणा मेळटा प्रेरीत जाताची.
ताजे खातीर नित्य आमकां हाचे बद्दल स्मरण करपी उरवपा पडटा. सकाळी उठले की थँक्यू फॉर गिविंग एन ऑपॉर्च्युनिटी अशी म्हणून एक प्रार्थना करचे आनी बसचे नाम जप करच्या खातीर. कसं ह्या जगात नरोत्तम दास ठाकूरान सांगले न्ही, मनुष्य जन्म पाया राधा कृष्ण न भजिया, जानिया शून्य विषय खाई. जाणून हांव आता विष खाता. कसं म्हाका आकर्षण ना राधा कृष्ण. आर्टिफिशियल बी करचे ना आमकां, पण एटलिस्ट एक एक उर्क आमकां ज्ञान की yes, this is something very precious. एक ताजी कसं मूल नाशिल असला आमकां एक गिफ्ट मेळ्ळ्या, भेट मेळ्ळ्या, ते स्वीकार करता, कृतज्ञन स्वीकार केला. आम्ही नाम जप करचे बसताची सकाळी, तर नाम जप करचे बसताना कृतज्ञ आणि विथ लॉट ऑफ what do you say, feelings करून आम्ही ते जप करच्या बसता. कसं ह्या जप, ह्या महामंत्र, ह्या कलियुगात महामंत्राला आम्ही कितली स्वीकार केल्या रे, कितली श्रद्धेन स्वीकार केल्या रे, तितले आमकां फायदे जाता. बाकीच कलियुगात फायदे ना, ह्यांतून हजार लाखो गुणांत फायदे आसा. विचार करच्या गेल्यार we get a direct audience with Krishna. But we don't want audience with Krishna. We want to serve Krishna and Krishna's devotees. त्याच आम्ही डिस्कस करताचे आज की even if Krishna says you come to me, devotees म्हणटा I want your service, I want to serve your devotees. And that is what Krishna wants. That is what Krishna is expecting. And those people are dear to Krishna. So we are fortunate, खरोखर fortunate असं भाग्यवान असायचे. Because या जगात जे कोणी लोकांक हरिनाम जाप करची संधी मेळ्ळ्या, हे भागवत श्रवण आणि भगवद्गीता श्रवण करची संधी मेळ्ळ्या, they are the most fortunate. ताजे खातीर प्रचारक रिस्क घेता. The first question of yours. प्रचारक रिस्क घेता because he wants everyone to take advantage. मेला लागल्या, discount, sale. So you want to share with everyone कि बाबा चलो चलो सब डिस्काउंट में मिल रहा है, चलो सेल में मिल रहा है. This is a great discount. Krishna is come here to give that, discount sale. तर काहीतरी आम्ही प्रचारक कसा करताचे, प्रचारक स्वतःची पूर्ण सगळ्यात दिवसात तयार जातात. He takes a greater risk. बिलकुल तसा की कोणी स्वीकार केला रे जीवन परिपूर्ण जात. हरे कृष्ण. खूप खूप धन्यवाद प्रभूजी. भारी लायक जाऊन तुम्ही एक्सप्लेनेशन दिलेलं सर. थँक्यू व्हेरी मच प्रभूजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. आणि कोणा कमी करजनाल प्रश्नस की कोणाला प्रभुजी मागेल एक प्रश्न प्रभुजी, एक वियर्ड क्वेश्चन, मे बी इट इज आय डोंट नो वेदर टू संशय म्हाका मस्त टाइम देखून आसा. आज पुढे एक कमेंट आसा प्रभुजी, आय विल रीड दॅट वन. हरे कृष्ण, दंडवत प्रणाम प्रभुजी. थँक यू सो मच फॉर युअर ब्लेस्ड असोसिएशन. ऑल ग्लोरीज टू श्रील प्रभुपाद म्हणून आशिल्ले रुक्मिणी मातेजीले. सो माय क्वेश्चन प्रभुजी, आम्ही साहुज्य मुक्ती म्हणून सांगताची, इट्स शून्यवादी चल निर्वेशवादी निर्वेशवादी चल सांगताचे, तांणी मर्ज इन टू द ब्रह्मन ज्योती म्हणतात. बिकॉज तेन्ना
कसं आदान प्रदान असनाची तांगेल आणि देवाल मध्य कसलं एक कृष्णाल मध्य एक कसलं एक हे असना कसं रिलेशन असना. But same thing, ಭಕ್ತದಲ್ಲೆಲ್ಲ ಅಸಿಲಕ್ಕ when he has served the Lord, he comes to the Shantarupa, Shantarasari, he will serve the Lord. So त्यादनवर he doesn't have that आदान प्रदान असताना नव्हे तक कसं डिफरन्स शांतरसक आणि साहित्य मुक्तिक म्हणून just it's a weird question. I don't know whether I asked it rightly. साहित्य मुक्तीत तुमगेले भगवंताबद्दल बरोबर कसले आदान प्रदान उरना तिथं. It's just you are alone at one place and you are not doing anything else. You are not doing anything. पण शांत रसात there is definitely a reciprocation. Reciprocation म्हणजे कशी की you are there in a neutral stage. तुम्ही तुमगेल दर्शन कृष्णाला जाता. Krishna is also acknowledging your presence there. Krishna तुमगेल जे स्थिती असपळे there is definitely some energy flowing between you and Krishna over there. Example मला कसं I'll tell you. Krishna when he sits on a stone. Okay, now stone is in a santaras actually. स्टोनाला आदान प्रदान जाए ना है की नाही वृक्षाला आदान प्रदान जाए ना. पण कॅन कृष्ण त्या फातरार बसत पळय त्यान फातर भाविवल जावन फातर पुरा एकदम तगल एकदम म्हळ्यार मेल्ट जावन वता फातर. इट मेल्ट्स राइट. बट देयर द स्टोन इज इन सांतरस. स्टोन सांतरसत आसा. But when Krishna touches that stone, the stone melts. तशीची वृक्ष भी वृक्षाकेन कृष्ण आलिंगन करत पळय तर वृक्ष भी also melts. तर असल अचर वस्तू तबे चर वस्तू अचर वस्तू ते कडे चर जाताची. मारी the solid किंवा the stable elements become unstable or they start moving. तर शांतर असात एक प्रकारचे आदान प्रदान असा पण ते आदान प्रदान कसे असा की डायरेक्टली नॉट इन ऍक्शन. पण कॅन कृष्ण येत when Krishna reciprocates there is a energy transformation which is taking place. तर त्या साहित्य मुक्ती वेगळी असा आणि हे वेगळं असं कसं लागतं. हांगा सांतरसात बी कृष्णा बरोबर एक प्रकारचे आदान प्रदान चालू असतात. पण सायुजांत देयर इज नो आदान प्रदान. यू आर देअर ॲट वन प्लेस. काय करायचं नथिंग. यू डोंट डू एनिथिंग ओव्हर देअर फॉर कृष्ण. कसं लागतं पहिले तर कृष्ण कोण असं ते डोंट ऍक्सेप्ट ओनली ना. कृष्णा कोणाचा स्वीकार केल्यानंतर कसं करतो त्यांना राईट. पण इफ आय नो हू कृष्णा इज देन देयर इज अ सांतरस. एक सिंपल एक्झाम्पल सांगतो. हा एक प्रोग्राम गेल्लो बिर्लाले राधानाथ महाराजाला एक प्रोग्राम आशिल्ले आणि यश बिर्लान एक व्हड प्रोग्राम दवरले. एंड ही इन्वायटेड एवरीवन. तर कोणाक गुत ना कोण यश बिर्ला तांक कुठं बाकी लोकांक 100-500 लोक आयिल्ले तांक गुत के बिर्ला प्रोग्राम. पण खूप लोक कोण बिर्ला तांक गुता. बिर्ला बाजून बशिल्लो मेगल बाजून बशिल्लो यश बिर्ला. तर लोक येत आशिल्ले तागेल मागशी हात लावन तागेल मुखार कोण म्हणटा जरा थोडा साइड दो अशें अशें तसं म्हळ्यार अशें करतीर वचले बिकॉज दे डिडंट नो हू दिस पर्सन इज. When you don't know who the person is, where is the relation taking place? So that is Sahijya Mukti. Sahijya Mukti, you don't accept Krishna. So where is the relation? But somebody who knows that person, just like I know, I was in Santaras with Yash Birla because to me बाजून बसलो
but I didn't have any. I know him. I knew that he is Yash Birla. So I just said Hare Krishna to him. So I had an appreciation of him that he's doing so much of service for our devotees and everything. But I didn't have a relation of, being a servant or being in Madhurya Ras or Vatsala Ras or a friend. I didn't have that. I just had appreciation. Oh, Yash Birla. I just said thank you. I just, said Hare Krishna to him. So that sort of a relation was there. So tomorrow, if he knows who I am, and then he approaches me, then it's okay. I cannot approach him and say that I am Murlidhar, because he may not acknowledge me also. But I know him. I know he is Yash Birla, no? Kashichi, Santarasat, the devotee knows that Krishna is there, Krishna is great, Krishna is, so wonderful, Krishna is so merciful, Krishna is so compassionate. That sort of a feeling, that sort of a understanding is there. So when Krishna actually will reciprocate, then he gets transformed. Just like the stone becomes, it melts when Krishna sits on him. So similarly, when Krishna approaches that Santaras person, we may melt. But Sayuja, he doesn't know who Krishna is. Even if Krishna comes in front of me, he will not recognize Krishna. Right? That's the way. Thank you, Prabhu. तुम्ही मस्त. I don't know whether I explained you or not, but this is what I have my understanding. Very nicely explained, Prabhuji, with the example also how the mukti bhakti is superior to mukti म्हणून अंतु चम करता तशी तुम्ही भारी चंद्र रीती आहे उदाहरण समेत लोकल अत्यंतवर सांगितलं सर भारी लाईक धन्यवाद प्रभूजी तुमका थँक्यू प्रभू दंडवत पुन्हा आणि कोणाक कसं प्रश्न की एक क्वेश्चन चॅट बॉक्स ಅಂತ ಇಲ್ಲಶಿಲ ओके प्रभूजी type of sadhakas will attract to these muktis. Sorry. Which type of sadhakas will attract to these muktis? Which type of sadhakas, Mary, will attract which muktis? These muktis. The question direct nimge athwa kanchi manu. Which muktis? These muktis means we are talking about the 5 types of muktis. Or Shantaras. All type of muktis. Dandavat pranam Prabhuji. Yeah, Hari Bol Mataji. Hari Bol. Yes. पर मुक्ती जाता कोण अट्रॅक्ट जाता म्हणून खंयची टाइप ऑफ मेंटॅलिटी आसता तेंगेले आनी कशी अट्रॅक्ट जाता ताका कोणाक भक्ताल अस्तित्वाची इतली नॉलेज ना निर्विशेषवादी म्हणजे भगवंताले रूपात स्वीकार करण्याची भगवंताला गुण स्वीकार करण्याची असं लोक साईची मुक्ती प्राप्त जाता असं लोक ओके आणि बाकी बी असाची लोक हु हॅव डुईंग सम भक्ती आणि त्यांनी एक्सेप्ट केल्या विष्णूले रूपाक एक्सेप्ट केल्या स्वीकार केल्या आणि एक प्रकारचे तांगेर इच्छा आसा की म्हाका भगवंताले लोकात उर्च आसा म्हाका भगवंताले बरोबर उर्च आसा म्हाका भगवंता म्हण की म्हाका शक्ती जाय म्हाका भगवंता म्हण की म्हाका गुण जाय तर तांक तसल प्रकारची मुक्ती प्राप्त जावच्या शक्य आसा पावसा प्रत्येकाला विचार वेगळे वेगळे उरता आहे की नाही हा लाईक आता कोण एक फिल्म अट्रॅक्ट पळयल्यार दिसता की अरे आय वूड ऑल्सो लाईक टू बी लाईक हिम दॅट्स वन थिंग I want to be like Shah Rukh Khan. I want to be like, maybe Radhanath Swami. I want to be like Jay Pataka Swami. I want to be like him. Okay, that's one thing. I want to be like him means what? I want to be very close to him. I want to be wherever he is. Or I want to have the same type of aura like he has, right? Or I want to have the same type of potency of Shakti like he has. अशी तुमगेल विचार येवच्या शकता न्ही तशीची we may be
desiring when we do say, remember Lord, or would you perform bhakti to the Lord, we may desire all these things. These are also different types of liberations. तर तुमकां अशी इच्छा असल्यार you may go to those planets. तुम्ही अशा लोकात वैकुंठ लोकात वतले की थंय अशी तुमकां असल मुक्ती प्राप्त जावची शकता. पण somebody who is not interested in all this, he says, I want only your service. म्हाका फक्त तुमगेली सेवा करची, I want only to serve you. Then that person becomes completely sold. That Lord becomes sold out to that person, and that is bhakti, where there is constant competition between the Lord and the devotee. The devotee wants to serve the Lord, and Lord wants to serve the devotee. Again, the devotee wants to serve the Lord wants to serve the devotee. The devotee doesn't want to accept service from the Lord, but the Lord wants to serve. There's a competition. The bhakti, because the Lord becomes a subservient to the devotee. ताजे कितें हांव तें एग्जांपल दिले पळय की इट्स अ रेव्होल्युशनरी कॉन्सेप्ट वेन भक्तीच्या म्हणटात प्रेममय सेवा, की गाडी सिग्नल राबल्या आणि कोण एक चल येता आणि तो साफ करता गाडी आणि म्हणटा की हे घे पैसे. म्हणल्यार ना म्हाका पैसे नाका, म्हाका आनी म्हाका सेवा दी, म्हाका आनी सेवा करची संदी दी, आनी सेवा करता आनी ताका कसलो दिवची इच्छा म्हणून म्हाका दिना कसले आनी सेवा करची. तर दॅट इज व्हेरी रेअर. प्रेममयी सेवा, कारण अशी प्रेममय सेवा प्राप्त जात पळय कोणाकाची तो खूप धनवान म्हणटात, इज व्हेरी वेल्दी. Why? Because he has purchased the Lord. The Lord becomes his servant. He doesn't want the Lord to be servant. He doesn't want the Lord to be his servant, but the Lord becomes the servant. रघुनाथदास गोस्वामीला आम्ही एक उदाहरण घेतल्यात पळय. रघुनाथदास गोस्वामी जप करच्या बसला आणि वोत येता, तर कृष्णा स्वतः येता आणि स्वतः एक छत्री घेऊन येता. कृष्ण ग्वाल बाल रूपात. ते सनातन गोस्वामी दिसतात, अरे तर कृष्ण आयला. तर ताका खूप वदरतो तो रघुनाथ गोस्वामी. तू कळना, यू आर टेकिंग सर्व्हिस फ्रॉम द लॉर्ड. You are doing japa here, but Lord is coming and doing service for you. Why are you doing this? Build a bhajan kutir. Bhajan kutir कर तू आता. सॉरी राधाराणी आता. राधाराणी तिकडे ते पल्लू म्हणजे सारी सारी तक एक प्रकार सावट दित. एक पटी जप करत असताना राधा कुंड आपल्या कुंडाकडे नदीकडे बशी उडतात आणि त्या टायमार वाघ येतात. तर कृष्ण येऊन अशी बालबाल रूपात त्या वाघाक धांवड येता बाहेर. तर परत सनातन गोस्वामी पळयता, परत तू त्रास येता, कृष्णाकडे सेवा घेतली. तर गोस्वामी they don't want to also take service from Krishna, but Krishna is eager to serve them. There's always this competition. So that's the beauty of bhakti. की भक्ती तर ते इच्छा बी करनात की म्हाका कृष्णा गोलोकात म्हाका जाग जाय. कृष्णा म्हण की म्हाका शाश्टी मुक्ती जाय. म्हाका कृष्णा म्हण की म्हाका हे जाय, एनर्जी, पॉप्युलन्स, वैभव. ना कृष्णा म्हण की कृष्णा बाजून म्हाका करचें आसा. नाल्यार कृष्णा म्हण की म्हाका रूप जावका. म्हाका हे मेळना की म्हाका सेवा मेळना की म्हाका मुक्ती नाका. आनी म्हाका सेवा मेळ्ळ्यार म्हाका खंय बी चलता. म्हाका नरकात बी चलता, खंय बी चलता. म्हाका सेवाची म्हाका संदी मेळ्ळ्यार. हे भक्ताले मनोवृत्ती, mindset. He is ready to serve anywhere where is opportunity for service. He doesn't mind whether it's
or there. म्हणतात नारायण परासर्व कुटश्चिन विपत्ती स्वर्गम अपि वर्ग अपि तुल्यार्थ दर्शन काही भी तयार असते. Wherever they are ready to serve. Have I answered your question, Dukmani Mataji? Yes, Prabhuji, thank you very much. Malari, every moment जप करताना आम्ही every moment एकदा करतोस का आम्ही जास्त Can't hear you. Can't hear you. एव्हरी मोमेंट आम्ही जप करताना आम्ही चॅन करताना आम्ही त्या उडकास करता तरी आम्ही शांत स्टेबल करताची म्हणते. थँक्यू व्हेरी मच. Thank you. हरे कृष्ण प्रभुजी. अनेक प्रश्न हरग्रेस अमल सीता मातेजी निमित्तांगा एक हरे कृष्ण इज भक्ति सायन्स और इमोशन टवर्ड्स लॉर्ड म्हणून चॅट बॉक्स अंदू. So what does it mean? What is it? Is bhakti science or emotion towards Lord? Both. Bhakti is to be completely supported by scientific philosophy, and then you put emotions into it. If you chant Hare Krishna but doesn't know the science behind chanting Hare Krishna, then you'll become a surgeon. सर्जियम में कहले ओ मेरे कृष्णा मेरे राधा, मैं राधा के साथ घूम रही थी, कृष्णा मेरे मित्र है. You know, you get into that particular mood of surgeon. But if you have the science behind why I should chant Krishna's name, what is that in the holy names? Tajikati Chaitanya Mahaprabhu, he sent the 6 Goswamis to Vrindavan. Rup Goswami, Sanatan Goswami, Jeev Goswami, Raghunath Bhatt Goswami, Gopal Bhatt Goswami, for writing literatures to prove how Krishna is the supreme and the holy name is the supreme. To write literatures. Prabhupada na Srimad Bhagavatam, Bhagavad Gita, Chaitanya Charitamrita. उद्देश्य कशाला आहे बरेच आहे की so that we can ultimately chant Krishna's names, holy names. Finally, we should be able to chant Krishna's holy names with all that knowledge behind us. If not, others will take the holy name very cheaply. And then you put the emotions in it. Ha, same example, Yash Birla. Megal Basun Yash Birla Basla. If I don't know who Yash Birla is, I'll also put my hand on his shoulder. Jara bhaji mein ja. Jara ठीक से बैठ. Right? Megal Basun Ambani Basla. If I don't know who Ambani is, I will take that Ambani very cheaply. But if I know who this Ambani is, billionaire, he has so many factories, he has so many people, such a big person, such a powerful, when I know that, oh, when he's sitting next to me, I will be with awe and reverence. अरे मैं इनके बाजू में बैठा हूँ. ये अंबानी है या ये यश बिरला है या कोई भी, मुझे नॉलेज है ना कि ये कौन है करके. And then when I deal with him, I'll deal with emotions. अगर वो मेरे से बात करने लग गया तो मैं वो हिसाब से उनके साथ behave करूंगा, by which I will express my emotions in the right way to attract him. That means I'll be very humble, I'll be very sweet in talking, I'll present myself in a very, proper way, right? So when I know who Krishna is, I will not take him serious, lightly. I will understand this person who is sitting and playing on his flute, he is not an ordinary person. He's a very, very great person. So I need to deal with him accordingly.
So both. So basically, your hanga science kasar muna the instructions provided by all the 6 Goswamis mana acharyas mana whatever instructions they have given through Deshamrat or Bhaktirasamrat Sindhu. So this is basic science, and once we understand this science, does this emotion कसं म्हणता सांग अपने आप आपण इतल्या generate जात की we have to build it. Because we are right now in the sadhan bhakti level, not in raganuga type. Exactly. So it will naturally come. It should naturally come. It will come, but it comes slowly. That's why we have to work for it. To the extent we are serious about what we are doing in sadhana, to that extent Krishna will bestow that particular knowledge to us. That's why even the great personalities, even they are very close, they have emotions, they don't show their emotions in front. Because that can be taken cheaply by others. Na? In their own private, they may have their relations, but outside world they will not show, because it can be taken cheaply. But to the extent you are very serious in your Krishna consciousness, to that extent Krishna will give you that. Krishna will reveal himself to you. Generally, material world anta we can face करताची then कसं जात की म्हणारी लोक कसं they only say की देव तुमच्याला खाली भाव emotions मात पळयतात तुम्ही कसं करता ते पुरा पळोवचे न म्हणजे एक पद्धतशी जाल्ले आसा. But unless and until, I mean, it becomes quite difficult to convince, I'm not saying non-devotee, a beginner, it becomes quite difficult. You have to understand the science behind it. Then only you'll come up with the emotions. Then we feel it is better not to argue with them. Yeah. So that's why in our own life, we have to behave in such a way that we can, they will see us and they get inspired. Right? So most of the time, life we are only giving information to others. But most of the time, our life should be for transforming our hearts. Because when we transform our hearts, when we work upon transforming our hearts, in other words, like trying to be sincere, like Srila Prabhupada said, sincere, serious, and without duplicity. So to the extent we are sincere, serious, and we have no duplicitous nature, to that extent our hearts will get transformed. And when our hearts get transformed, naturally it will reflect. But we are not transferring for reflection. We are transforming ourselves, and by the way, it gets reflected. You understand? So we don't try to reflect, but because you're transforming, by the way, it's getting reflected. And that is what is going to change somebody else's heart. Prabhupada, when he went to the West, what did he do? Just his faith in holy name, it could transform so many people's hearts. We are not Prabhupada, but we are in our own way. If we try to do our own sadhana very nicely, we develop Shraddha in the holy name nicely. How will you develop Shraddha? By seeing others who have that Shraddha. We develop the Shraddha. Then we read the scriptures. Then when we read the scriptures, we understand how, that Shraddha can be imbibed. Of seniors, through association of devotees. In the first chapter of Srimad Bhagavatam, we have this. Shushusho Shaddadhanasya Vasudeva Katha San Mat Sevaya Vipra Punya Tirtha Nishevana. Shushusho, here from the great authors, personalities. Shushusho Shaddadhanasya Vasudeva Katha Ruchi. San Mat Sevaya Vipra, serve them. And then what happens? Punya Tirtha Nishevana. So when you serve the great soul by hearing their, by just following their instructions,
then what happens here? Our heart naturally gets transformed. Tadri Bhagavad also, Tadvidi Pranipatena Pariprashnana Sevaya. Tadvidi, go to that person. Pranipata, surrender to him. Pariprashna, ask him questions. Sevaya, serve him. Upadikshati Jnanam, he'll give the knowledge. Jnanin is Tattva Darshana. Tattva Darshana. You'll get that Tattva Darshana. So this science is perfect. When you hear them, that's the reason Updeshamrit, Bhakti Rasam Sindhu, Rupa Goswami has gone into details. And if you know this much, you'll understand who Krishna is, whom I'm talking about, whom I'm chanting about. Oh, when I'm chanting about Krishna, my goodness, this is that same Krishna whom so much things I know about. He's not an ordinary person. Then you'll not take the chanting also very lightly. Na? You're taking the name of Krishna, you'll not take it very lightly. You'll take it very seriously. Because you're taking the name of that personality who is so powerful. Like that. Thanks, Prabhu. Thank you so Hare much. हरे कृष्ण प्रभू जय. मस्त धन्यवाद तुमका इतलं विवरण दिवन तुम्ही फुल डिटेल जाऊन सांगितलं असं प्रत्येक प्रश्नाक अर्थ उत्तर दिलेलं असं आणि तो 3-4 एक चॅट बॉक्स आणि एक चॅटच प्रभू जाऊन वाजता दिव्या देसाई मातेजीने सांगितलं असं व्हेरी ब्युटिफुल सेशन प्रभूजी थँक यू व्हेरी मच हरे कृष्ण रश्मी भट हरे कृष्ण व्हेरी नाईस सेशन प्रभूजी म्हणून सांगितलं असं जयंती नायक हरे कृष्णा व्हेरी फॉर्च्युनेट टू हिअर यू हरी बोल म्हणून सांगितलं प्रभूजी थँक्यू सो मच प्रभूजी आम्ही कन्क्लूड करा म्हणून दिसता तुमगे परमिशन आस म्हणून जाले नरसिंह प्रेयर म्हणून घेऊन मुरलीधर चरण प्रभू कसने एक अनाउंसमेंट दवास की ना प्रभुजी जस्ट नेक्स्ट सेशन कंटिन्यू जाता है इस ग्रेस माधव चरण प्रभु करता है नेक्स्ट सेशन फ्राइडे थैंक यू प्रभुजी प्रत्येक भक्ताला एक भक्ति मार्गांत उन्नति योजना की भक्त विघ्न विनाश नरसिंहदेव भगवान लगी प्रार्थना करें आम्ही भक्त विघ्न विनाश नरसिंहदेव भगवान की जय भक्त प्रहलाद महाराज की जय श्रील प्रभुपाद की जय नमस्ते नरसिंहाय प्रहलाद लाददायिने हिरण्यकशिपूर्वशः शीलटङ्कालकालाये इदो नरसिंहा परदो नरसिंहा यतो यतो यामि ततो नरसिंहा बहि नरसिंहा हृदये नरसिंहा नरसिंहामणिं शरणं प्रपदे तव कर कमलवरेण कान्त अद्भुत श्रृंगा दलिता हिरण्यकशिपो तनुभृङ्गम् केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय भक्त प्रहलाद जय भक्त प्रहलाद जय भक्त प्रहलाद जय प्रहलाद महाराज जय प्रभुपदा जय प्रभुपदा जय प्रभुपदा शील प्रभुपदा बोलो भक्त विघ्न विनाश नरसिंहदेव भगवान की जय भक्त प्रहलाद महाराज की जय श्रील प्रभुपाद की जय all glories to assembled devotees all glories to assembled devotees all glories to assembled devotees